नमस्कार मित्रांनो, एक्सप्लोअर विथ जय गुरुदेव तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अष्टविनायक ह्याच्यामधील एक पालीच्या गणपतीला. इथे बल्लालेश्वर देवस्थान पाली, तर आता आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. हे मंदिर कोकणातील रायगड जिल्ह्यात असून या मंदिराला यायचे झाल्यास मुंबई गोवा महामार्गावर नागोटणे येथून 11 किलोमीटर अंतरावर पाली येथे तुम्ही येऊ शकता. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा हा गणपती ओळखला जातो. पाली येथे हे मंदिर बल्लाळ या भक्ताच्या नावामुळे यास बल्लाळेश्वर असे नाव पडले. इथे लिहिलं आहे परंपरेनुसार प्रथम श्री धुंडी विनायक याचे दर्शन घेतात. आपण पहिले जाऊन आज दर्शन घेऊया. त्रेतायुगातील ही कथा आहे, ती तुम्हाला मी सांगतो. पाली या गावी कल्याण नावाचा एक वाणी आपली पत्नी इंदुमतीसोबत राहत होता. या दाम्पत्याला बल्ला नावाचा एक मुलगा होता. तो गणेशाचा निस्सीम भक्त होता. त्याने आपल्या मित्रांनाही गणेश भक्तीत सामावून घेतले होते. एके दिवशी बल्ला आणि त्याच्या मित्रांना गावच्या बाहेर खूप मोठा दगड आढळून आला. बल्लाळ व त्याचे मित्र या दगडाला गणपती मानून त्याची पूजा करू लागले. ही मुले गणपतीच्या पूजेत एवढी मग्न असायची की त्यांना जेवायचेही भान राहत नसे. त्यामुळे गावातील इतर मुलांच्या पालकांनी बल्लाळची त्याच्या वडिलांकडे तक्रार केली. त्याच्या वडिलांना क्रोध अनावर झाला. संतापाच्या भरात त्यांनी बल्लाळ व त्याच्या मित्रांनी बांधलेले गणपतीचे छोटेसे देऊळ मोडून टाकले व बल्लाळला त्यांनी रक्तबंबा होईसोर मारले आणि झाडाला बांधून ठेवले. बल्लाळला खूप मोठी दुखापत होऊनही त्याचा गणेश जप सुरूच होता. त्याची गणेश भक्ती पाहून गणपती ब्राह्मणाच्या वेशात आला. बल्लाळने त्याला ओळखले आणि गणपतीच्या चरणी नतमस्तक झाला आणि त्याला वर मागायला सांगितला. त्यावर बल्लाळने गणपतीला तेथेच राहायला सांगितले. तेव्हा गणपती म्हणाला, माझा एक अंश येथे राहील आणि माझ्या नावाच्या आधी तुझे नाव घेतले जाईल. येथील लोक मला बल्लाळ विनायक नावाने ओळखतील असे म्हणून गणपतीने बल्लाळला आलिंगन दिले आणि तो जवळच्या दगडात लुप्त झाला. तेव्हापासून या मूर्तीला बल्लाळेश्वर नावाने ओळखले जाते. मंदिराच्या आत आणि बाहेर दोन मंडप बांधण्यात आले आहेत. बाहेरील मंडपात गणपतीच्या वाहनाच्या म्हणजेच उंदराच्या पंजामध्ये मोदक दाबणारी अतिशय सुंदर मूर्ती काळ्या पाषाणात आहे. आत गाभाऱ्यात दगडी सिंहासनावर गणपतीची मूर्ती बसवण्यात आली आहे. पूर्वीकडे तोंड असलेली ही 3 फूट उंचीची मूर्ती स्वयंभू आहे आणि यामध्ये श्री गणेशाची सोंड डावीकडे वळलेली आहे. मूर्तीचे डोळे आणि नाभी हिऱ्यांनी जडलेली आहे. मित्रांनो, मंदिरात सुंदर असं दर्शन झालंय, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे तुम्हाला दाखवू नाही शकलो. आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर इथे मोठी घंटा आहे, ही चिमाजी अप्पांनी दिलेली आहे. आणि आतला परिसर आपण बघूया. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत, त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. मित्रांनो, हे मंदिर आहे आणि याच्या बाजूला एक कुंड आहे. आजूबाजूचा परिसर बघूया. येथे गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. गणेश जयंतीचा उत्सव माघ प्रतिपदा ते माघ पंचमी असा साजरा होतो. चतुर्थीला महानैवेद्य तर पंचमीला दहीकाला याचा नैवेद्य असतो. 5ही दिवस गणपतीची येथे पालखी निघते. याशिवाय अंगारकी आणि संकष्टीला सुद्धा भाविक खूप मोठ्या प्रमाणावर येथे येत असतात. मित्रांनो, मंदिरात वेळ सांगायची झाली तर 5 ते 10:30 मंदिर चालू असतं. त्याच्यामध्ये तुम्ही कधी पण येऊ शकता. अशा प्रकारे आम्ही अष्टविनायकातील 3ऱ्या क्रमांकावर असलेल्या बल्लाळेश्वर गणेशाचे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला लागलो. तर मंडळी, असं सुंदरपणे आपण असं दर्शन घेतलेलं आहे आणि हा व्हिडिओ आपण आता इथे थांबवत आहोत. आम्ही परतीच्या प्रवासाला लागू आणि तुम्हाला मेन सांगायचं आहे, दैनंदिन जीवनातल्या काही गोष्टी तुम्हाला जर ऑनलाईन काही घ्यायच्या असतील डिस्काउंटमध्ये, मी तुम्हाला खाली लिंक टाकतो, त्या लिंकवर क्लिक करा आणि डिस्काउंट मिळवा.
तसेच हा जो व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा. तुम्हाला मनापासून माझी विनंती आहे, सगळ्यांना व्हिडिओ आवडतो आपला पण चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राइब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एकमेकांना बाय बाय.